चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। माझ्या मैत्रिणीच्या फार्मवरनं मी खूप सारे पायनॅपल्स घेऊन आले आणि त्याचे मी बरेचसे प्रकार पण केले, पण तरी ते पायनॅपल्स काही संपले नाहीत। काही शेवटचे पायनॅपल राहिले होते आणि म्हटलं आपण काहीतरी एक्सपेरिमेंट करूया त्यांच्याबरोबर। आणि मी एक सुंदर डाळ बनवली पायनॅपल घालून आणि ती अप्रतिम झाली होती आणि ती रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे। अर्धा वाटी तुरीची डाळ धुवून मी एक 10 मिनिटं भिजवून ठेवली होती। ती एका कुकरमध्ये घालून 1 वाटी बारीक चिरलेला कांदा घालून कुकरला आपण डाळ शिजेपर्यंत शिटी देऊया। साधारण अर्धा लिटर पाणी घालते मी याच्यात, थोडीशी हळद, थोडंसं हिंग आणि आता आपण कुकरला 3 ते 4 शिट्या देऊया। कुकरच्या 4 शिट्या झालेल्या आहेत। गॅस बंद करून घेऊया आणि कुकर थंड व्हायची वाट बघूया। डाळ आपली छान शिजलेली आहे। आता त्याच्यात आपण बाकीचे इन्ग्रेडियंट्स घालून घेऊया। मी इथे 4 ते 5 हिरव्या मिरची उभे चिरलेले आहेत ते घालून घेते। 1 टेबलस्पून बारीक चिरलेला आलं आणि पायनॅपलचे बारीक फोड्या करून मी त्याच्यात घालणार आहे। साधारण 1 कप पायनॅपल। हा मधला भाग आपण जनरली वापरत नाहीत। ह्या पायनॅपलच्या छोट्या फोडी आपण डाळीत घालून घेऊया। थोडंसं पाणी अजून घालूया, साधारण 1 वाटीभर। आता ह्याच्यात चवीप्रमाणे मीठ पण घालून घेऊया आणि ही डाळ आपण साधारण 5 ते 6 मिनिटं उकळायला ठेवूया। पाच मिनिटं आपण हे उकळून घेतलेलं आहे। इथे मी 1.5 वाटी जाड नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे ते घालते आता आणि गॅस बारीक करून ठेवते आणि साखर घालून आपण थोडंसं अजून 2 ते 3 मिनिटं उकळायला ठेवूया। ह्याला छान उकळी आलेली आहे। आता हे आपण गॅस बंद करून ह्याला फोडणी देऊया। फोडणीसाठी इथे मी 2 टेबलस्पून नारळाचं तेल गरम करून घेत आहे। तेल तापलेलं आहे, त्याच्यात मी 15 मेथीचे दाणे घातले आणि आता मी 1 टीस्पून राई घालते। ती तडतडली की थोडासा हिंग, 1 चिमूटभर, काही कढीपत्त्याची पानं। गॅस बंद करून इथे मी अर्धा चमचा रसम पावडर घालून त्याला एक टँगी फ्लेवर देते आणि ही फोडणी मी डाळीवर घालते। पुन्हा ही डाळ गरम करायला ठेवूया मध्यम गॅसवर। ह्याच्यात आता आपण पाव वाटी ओलं खोबरं किसलेलं घालूया आणि साधारण पाव वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक उकळी आली की आपण गॅस बंद करून ही डाळ सर्व करायला घेऊया। ही डाळ दिसायलाही सुंदर आहे आणि चवीलाही उत्कृष्ट आहे। गरमीचे दिवस आहेत, आपल्याला काही चमचमीत किंवा मसालेदार खायला आवडत नाही, म्हणून ही डाळ तर अप्रतिमच लागणार भाताबरोबर। तर ही डिश तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कळवा। अशा झटपट रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा।